आता होणारा सामना पुन्हा उलट जसा सामना साठवली वर्ष साठवली बी आणि साठवली बी या संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी निर्णय घेतलाय आणि पहिले आपले सलामीचे दोन धडाडीचे फलंदाज शाहरुख बरमारे जितेंद्र सुतार मी नॅशनल क्रिकेट बघतच नाही आणि सादिकभाई कोलकरी सादिक भाईचा पार केलाय चेंडू टाकलाय आणि उत्कृष्ट चेंडू शाहरुख बर्मार यांच्या बॅटिंग नाही आणि पहिला उत्कृष्ट शाहरुख आहे आणि ह्या धावणीची संघाची धावसंख्या झाली 3 2 बाद 3 आणि आता जैर यांच्या चेंडूचा सामना करतील सादिक कोलकरी उत्कृष्ट असा डिफेंड केलेला चेंडू आणि हा चेंडू निर्धाव जातो काहीसा चेंडू कळत नाहीये बॅट्समनला पुन्हा एकदा बॉलर जैर काहीसा 20-25 पावलं करून धावायला सुरुवात केली पण त्यांना पार करून चेंडू टाकतात आणि उत्कृष्ट असा चेंडू काहीसा चेंडू पुन्हा एकदा कळत नाही सादिकभाईंना चेंडू करते निर्धाव आणि सादिकभाई धावची आणि संघाची धावसंख्या 10 या धावसंख्येवर पहिला धक्का बसतो साठवली बी या संघाला सादिक शेठ कोलकर यांच्या रूपात आणि त्यांची जागा घ्यायला गेले ते अजितभाई रखाडली उत्कृष्ट असा फटका बघूया आणि तितकंच उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण यजमानांचं एक धाव तर पूर्ण केली आहे आणि एका धावावर समाधान मानून संघाची धावसंख्या होते 11 1 बाद 11 दुसरा बॉल विकेट रन आउट तिसरा बॉल सिंगल उत्कृष्ट असा खेळलेला चेंडू बघूया किती धावा मिळतात एक धाव तर पूर्ण केली आहे आणि एका धावावरती समाधान मानतात या धावेने संघाची धावसंख्या होते 12 घेतोय आणि पुन्हा एकदा घनाघाती फलंदाज शाहरुखभाई बरमारे फेस करतील आणि हा काहीसा फिल्डिंगचा इश्यू असल्यामुळे नो चेंडू आणि फ्री धावतो धावसंख्येत बदल केला जातो धावसंख्या होते 13 बघूया फ्रीजचा फायदा पण फ्रीज चुकले शाहरुखभाई आणि हा चेंडू निर्धाव जातो यष्टीरक्षक आपलं काम चोख बजावतो म्हणजे पालसेकर 4 बॉल झाले त्याचे आणि शेवटचे या षटकातील 2 चेंडू आशिबाईंचे उत्कृष्ट असा टप्प्याला लेफ्ट साईडच्या साईडने चेंडू तिथे मधून फिल्डिंग लाईट बघूया आणि या 2 धावा डिक्लेरेशन बॉक्स मध्ये जाताना आणि या 2 धावेने संघाची धावसंख्या होते 15 1 बाद 15 या षटकातील शेवट आणि तो बॅटिंग पॉवर प्ले घेतला जातोय आणि जय्यर बरमारे यांचा द्वितीय षटक सामना करतील शाहरुख बरमारे उत्कृष्ट असा एक 6 लगावला मागच्या षटकात बघूया पुन्हा एकदा आणि उत्कृष्ट असा चेंडू तेवढाच काही समजला नाही बॅट्समॅन शाहरुख यांना आणि चेंडू जातो निर्धाव धावसंख्येत कोणताही बदल नाही धावसंख्या आहे तिथे 18 वर 1 बाद 18 उत्कृष्ट असा चेंडू ऑफसाईडच्या दिशेने पटवलेला आहे आणि तेवढाच उत्कृष्ट असा झेल घेत आहेत
मोजगाव बरोबर यांनी आणि हा दुसरा हादरा साठवली बी या संघाला शाहरुख यांच्या रूपात आणि त्यांची जागा घेण्यासाठी जातात ते मोबिल दरेश उत्कृष्ट असे लेग साइड फिल्ड मारणारे फलंदाज बघूया आपल्या संघासाठी किती धावांचे योगदान देतात ते बॅटर किती काढतो ते लिहित नाही मी एवढा टाइम नाही आणि वाईट चेंडू एक अतिरिक्त धाव भरस पडते धावसंख्या होते 19 2 बाद 19 आणि हा जोरदारचा पुढचा चेंडू फेस करतील मोबिल उत्कृष्ट असा चेंडू मोबिलला काही कळलं नाही पण तितकी ते कोणती धाव घेण्यात यशस्वी अजित आणि मोबिल आणि एक धावेच्या धावसंख्येला भरपूर धावसंख्या होते 20 2 बाद 20 पुन्हा एकदा वीरबाय एक छोटस 10-15 पावलांचा रनअप घेऊन बॉलिंग करतील अजित भाईला एक उत्कृष्ट असे फलंदाज अजित रखंगी तितकाच उत्कृष्ट असा पटवण्याचा प्रयत्न पण तो प्रयत्न फसलाय आणि एक सिंगल धाव घेण्यात यशस्वी ह्या धावसंख्येने धावसंख्येत भर पडते धावसंख्या होते 21 2 बाद 21 उत्कृष्ट असा चेंडू बॅटरला काही चेंडू कळत नाही बॅटर बॉल पाठी मागे आणि बॅटरची बॅट हवेत आणि एक चौथी धाव या चौथ्या धावेने धावसंख्या वरते 22 2 बाद 22 या षटकातील शेवटचा चेंडू आधी जोडायला काही चेंडू समजलेला नाही चेंडू जातो निर्धाव आणि षटकाच्या समाप्तीनंतर साठवली बी या संघाची धावसंख्या 2 बाद 22 तीन षटकाच्या समाप्तीनंतर 2 बाद 22 बॉलर एजाज आणि आता वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी चौथं षटक जोड होत आहेत एजाज बरमारे एक उत्कृष्ट असे पंचक्रोशीत नावाजलेले गोलंदाज एजाज बरमारे पुन्हा एकदा एक छोटस 10 पावलांचा रनअप घेतलाय एजाज भाईने आणि धावायला सुरुवात केली 55 बाजूला मारा करतील आणि 8 डेड बॉल ती खाल्ले असल्यामुळे बॉल डेड झालाय उत्कृष्ट असा चेंडू काही कळला ना आणि एक चौथी धाव घेण्याचा प्रयत्न पण त्या धावचा प्रयत्न फसला आणि तो रनआउट देतात मोबिल दरवेश आयकॉन आता मैदानात गेले आयकॉन अहमदभाई कोणकरी अहमद साठवलीचा आयकॉन उत्कृष्ट असा पटवलेला चेंडू बघूया किती धावा मिळत आहेत आणि चेंडू चाललाय आताचे किती धावा आहेत तुमचं आणि ते चेंडू शोधायला तो पंच गेलेत जितेंद्र सुतार तरी मंडळ त्यांचं आभार मानते उत्कृष्ट असा षटकार अजितभाईंनी षटकार खणखणीत असा बीचनल षटकार हा 24-30 झाल्या आणि आताच्या शॉट साठी अखिलभाई बर्मारे यांच्याकडून 20 रुपयाचं पारितोषिक आलंय मंडळात जमाय येऊन नंतर घेऊन जाऊ धन्यवाद पुन्हा एकदा एजाज बर्मारे अजितभाईंना बॉल करताय पुन्हा एकदा उचलून मारलेला फटका बघूया किती धावा मिळत आहेत आणि चेंडू जातोय सीमारेषे पार चौकार आता नको बोलल्यावर द्यायला लागतात
पण आत्ताचा निर्णय देत आहे चौकार की षटकार. चौकार. ठीक आहे ठीक आहे. पुन्हा एकदा एकच बरमारे आणि उत्कृष्ट असा पडवण्याचा प्रयत्न. चेंडू जातो पर्याय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. धावसंख्या 1 निवडते. धावसंख्या होते 35. 3 बाद 35. उत्कृष्ट अशी फलंदाजी करतायत अजित रकांगी. आणि या षटकातील शेवट 2 चेंडू शिल्लक. 1 चेंडू शिल्लक. सॉरी. उत्कृष्ट असा षटकावलेला चेंडू आणि हा षटकार बीएसएनएल कनेक्टिंग षटकार. खणखणीत षटकार आणि या षटकाराने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते 41. 3 बाद 41. जल्दी फोकस करो. 41. 3 बाद 41. 4 षटकांच्या अखेरीस साठवली 2. या संघाची धावसंख्या 3 बाद 41. आणि वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी शेवटचं षटक घेऊन येत आहेत पंचक्रोशीत गाजलेले नाव मुजीब कालशेकर. बघूया आपल्या बॉलिंगने साठवली 2 या टीमला किती आढळत आहे. आणि स्ट्राईक वर आहेत आता साठवलीचे आयकॉन प्लेअर अहमद कोंडकरी. किती षटकार चौकार वस्तू यावर मध्ये ते बघायचे आपल्याला. इथे सरांना घेऊन चेंडू हातात घेऊन मुजीब कालशेकर आणि काही फिल्डिंग मध्ये परिवर्तन होताना पहिला चेंडू उत्कृष्ट असा ऑफसाईडच्या दिशेला टटवलेला आहे. बघूया किती धाव मिळत आहेत. आणि हा चेंडू डिक्लेरेशन बॉक्स कडे जाताना 1 धाव पूर्ण. धावसंख्या झाली 42. शेवटचे या इनिंगचे 5 चेंडू. धावसंख्या झाली 42. 3 बाद 42. पुन्हा एकदा अहमद कोंडकरी पुढे खेळण्याचा प्रयत्न आणि बघूया किती धावा मिळत आहेत. चेंडू चालला डिक्लेरेशन बॉक्स कडे आणि या 2 धावा. 44 धावा. या धावसंख्येने 2 या धावसंख्येने भर पडतो. धावसंख्या होते 44. 3 बाद 44. आणि साठवणीचे आयकॉन अहमद कोंडकरी. बघूया अजून 4 चेंडूत आपल्या संघासाठी किती धावा जमवतात ते. आणि तितकी उत्कृष्ट अशी गोलंदाजी मुजीब कालशेकर यांच्या मार्फत. पुन्हा एकदा धावायला सुरुवात केली पण त्यांना पार केलाय. चेंडू टाकला सुलताच असा चेंडू. चेंडू जातो ऑफसाईडच्या दिशेला फिल्डर येतोय गौर बरमारे आणि ते एकच धावावरती संतुष्ट होतात ते अहमद कोंडकरी. आणि 1 धावसंख्येने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते 45. हॅलो आणि 1 धावा आणि दुसऱ्या धावाचा प्रयत्न बघूया. रन आउट. एकच धाव पूर्ण करू शकलो. आणि धावसंख्या 1 धावसंख्येने धावसंख्या वरती धावसंख्या होते 46. 4 बाद 46. आणि अजित भाईंनी 9 चेंडूत 21 धावा पूर्ण केल्यात. उत्कृष्ट अशी बॅटिंग दाखवले. आता साठवणीची दुसरा आयकॉन अजर बरमारे यांच्या मैदानात पदार्पण. इसको ना ओटीपी आता है देख 4 झालेत. शेवटचे 2 चेंडू आणि काहीसा चेंडू कळलेला नाहीये. अब्राज बर्मनला चेंडू होतो निर्धाव. आणि या इनिंगचा शेवटचा चेंडू मुजीब कालशेकर यांच्या हातून
अब्रार बरमारे यांसाठी आणि उत्कृष्ट असा फटकला चेंडू बघूया 6 रन षटकार खणखणीत असा षटकार आणि या षटकाराने धावसंख्या वाढून धावसंख्या होते 52. साठवली ए या संघाला जिंकण्यासाठी 53 धावांचं आव्हान ठेवलं होतं साठवली बी या संघानं. हेलो, मैच की शुरुआत होने जा रही है। बहुत ही बड़ा मुकाबला साटोली ए वर्सेस साटोली बी। काफी दिग्गज प्लेयर इस मैच में नजर आ रहे हैं, जैसे कि सादिक कुलकर्णी, इरशाद भाई बरमारे भी नजर आ रहे हैं, एजाज बरमारे और अलबकश बरमारे, अबरार बरमारे, अखिल बरमारे, जहीर बरमारे, आसिफ बरमारे, अब्दुल बरमारे, काफी सारे बरमारे। और उसके बाद यहाँ पर रकांगी ब्रदर्स, मोनी ब्रदर्स और दरवान दरवेश, ऐसे काफी सारे दिग्गज प्लेयर, मुकादम वगैरह सब तमाम जितने भी सातोली के प्लेयर्स है वो तमाम नजर आ रहे हैं। उसी बीच हमारे वैभव यादव भी नजर आएंगे और इसी बीच मैच की शुरुआत भी होगी, जल्दी मैच की शुरुआत होगी। लेकिन समाचार भी अच्छा लिया था जिस तरह से शाहरुख ने शुरुआत की थी, उसके बाद में हम कहेंगे कि देखा जाए तो शाहरुख के बाद में जो वापसी करने में अजीज रकांगी का काफी बड़ा हाथ रहा, जिन्होंने एजाज बरमारे इनकी बॉलिंग को टारगेट किया था, अच्छा टारगेट किया, अच्छी रणनीति बनाई। और इसी बीच मुझे लगता है सादिक कुलकर्णी शायद से अपने पहला ओवर करेंगे या फिर अखिल बरमारे जो अफाइन टप के ओपनर बॉलर है। हमारे बंदे देखना होगा किस तरह से मतलब अगर उनके सामने जो ओपनिंग करेंगे बैटिंग के अंदर वो जल्द से जल्द, वो इरशाद भाई बरमारे, इनसे गुजारिश है कि जल्द से जल्द फील्डिंग लगाना है। पहला ओवर पावर प्ले का ओवर होगा, फील्डर गिनना 1 2 3 4 इस तरह की गिनती कर सिर्फ 11 प्लेयर को अनुमति देना है। अब्दुल बरमारे आणि सोहेल बरमारे, अब्दुल बरमारे और सोहेल बरमारे, यहाँ पर ये रणनीति आजमा होगी। क्या गेंदबाजी के लिए अहमद कुलकर्णी आएंगे? यहाँ पर मैच की शुरुआत होने जा रही है। अहमद कुलकर्णी अपने कोटे का पहला और टीम की जानिब से पहला ओवर लेकर यहाँ पर गेंदबाजी के लिए तैयार है। शाहरुख बरमारे जो अपना खेमा सजाते हैं। स्कोर देखा जाएगा, स्कोर क्या है भाई सौरभ भाई? 53 का लक्ष्य 30 गेंदों में, काफी बड़ा लक्ष्य है लेकिन जरूर कवर करेंगे इंशाल्लाह। 52 झाले, 52 ऑनलाइन बता रहे भाई अबरार बरमारे, सफर को 52 53 जीतने के लिए।
बरमारे आउट या ना थे और अहमद कोलकरी की थोड़ी सी स्विंग है, देखना होगा आउट या नट आउट। अंपायर डिसीजन आउट आउट नट आउट। अब्दुल बरमारे नट आउट। अहमद कोलकरी की गेंदबाजी चमत्कारी गेंदबाजी। अब्दुल बरमारे आगे बढ़कर खेलना चाह रहे हैं, गेंद जा रही है कीपर के दस्तानों में। दोबारा एक बार देखना होगा अहमद कोलकरी की ये गेंद, फिर से एक बार आउट नट आउट। अब्दुल बरमारे फिर से एक बार अपने बैटिंग मार्क पर सामना करने के लिए तैयार। ये गेंद फिर से एक बार दौड़ पड़े सोहेल बरमारे, तीसरी गेंद पर अब खाता खोला। ऐसा नहीं चलेगा, आपको यहाँ पर मौका नहीं गंवाना होगा। अहमद कोलकरी दोबारा एक बार अपने बॉलिंग मार्क पर। और यहां पर उठाकर खेल दिया, हवाई अल्लाह बोल दिया, गेंद जा रही सीमा पर 6 रन के लिए अहमद के लिए बड़ा खतरा। सोहेल बरमारे का डंका चल पड़ा, डंका बजा दिया, पर हथौड़ा खींच दिया और गेंद सीधी सीमा पर 6 रन के लिए। अब्दुल बरमारे लगातार 2 बार आगे बढ़े थे, लेकिन इस बार मौका नहीं दिया और इस बार मौका हासिल किया सोहेल बरमारे ने। क्या खूब यहां पर बैटिंग की है और अपना खाता खोला 6 रन से। टीम की रन संख्या 7। दोबारा एक बार अहमद कोलकरी अपने बॉलिंग मार्क पर गेंद की और ये गेंद जा सकती है सीमा पर, लेकिन बिट हुई। 5 गेंदें मुकम्मल हो चुकी है, टीम की रन संख्या 7। अभी भी अहमद कोलकरी का हौसला बुलंद है, देखना होगा किस तरह की बल्लेबाजी करेंगे यहाँ पर। और ये वाइड गेंद और इस वाइड से टीम की रन संख्या जा पहुंची 8 रन पर। अहमद कोलकरी की अगर इस गेंद से 6 रन या 4 रन आते हैं तो यहाँ से टीम का पल्ला भारी पड़ेगा। लग रहा है यहाँ पर नहीं, वाइड की अपील की जा रही, गेंद बाउंस हो रही है, गेंद जा रही कीपर के दस्तानों में। ओवर की समाप्ति, एक ओवर की समाप्ति पर टीम की रन संख्या 7। टीम की रन संख्या 8। ओवर की समाप्ति, एक ओवर की समाप्ति पर टीम की रन संख्या 8। अब्दुल बरमारे को परिवर्तन लाना होगा, अपनी बल्लेबाजी को यहां पर निखरना होगा, अपनी बल्लेबाजी से खींच के खेलना होगा, हथौड़ा चलाना होगा। शाहरुख बरमारे अपने कोटे का पहला ओवर टीम की जाने से दूसरा ओवर करेंगे, जबकि स्कोर हो चुका है 8 और जीतने के लिए रन चाहिए। 24 गेंदों में 45 रनों की आवश्यकता। अब्दुल बरमारे 24 चेंडू आणि 45 धावा, 24 चेंडू आणि 45 धावा। और हा सामना चिडकीचा सामना होणार आहे, कारण शाहरुख बरमारेच्या हातामध्ये चेंडू आहे आणि बल्ला आहे तो पावे कोणाच्या हातामध्ये, अब्दुल बरमारे यांच्या हातामध्ये। अगदी खरोखरच हा सामना मला वाटतोय अतिशय चुरशीचा सामना होणार आहे, कारण शाहरुख बरमारे अतिशय घनघाती गोलंदाज। पहिला चेंडू आणि क्लीन होल्ड, घरी जा अब्दुल बरमारे। मला वाटतोय त्यांची जागा घेण्यासाठी अल्बकश त्यांची जागा घेण्यासाठी जागा अल्बकश। पाहूया, त्यांना गोलंदाजी करायला लागणार आहे, ते फलंदाजी करण्यासाठी जाणार आहे, ते गोलंदाज आहेत ते शाहरुख बरमारे, ज्याने अतिशय जबरदस्त असा चेंडू, पहिला चेंडू चमत्कारी चेंडू शाहरुख बरमारे यांचा अब्दुल बरमारे यांना, आणि पहिल्या चेंडूवर गडी बाद। 2 वेळा जीवदान, तिसऱ्या वेळी अंजान। त्यानंतर अल्बकश बरमारे संघाकडून घनघाती फलंदाज मैदानामध्ये जात आहे। पाहूया कुठल्या चेंडूवर कसा काय घनघात करतो ते।
सर्व प्रेक्षक पाहण्यासाठी उत्सुक. या चेंडूवर अल्बकत बर्मारे कोणता चेंडू खेळणार? हा चेंडू मारपुरता चेंडू पण अल्बकत यांचा. वल्लव रे नाकुआ वल्लव वल्लव. अल्बकत बर्मारे कोणताही सटीक निशाणा ज्याला म्हणतात ते सटीक निशाणा लावत नाही. पुन्हा एकदा शाहरुख बर्मारे धावायला सुरुवात करून पंचांना पार करतो. चेंडू टाकतो आणि अल्बकत बर्मारे यांनी नऊचा संपर्क घ्यायचा आहे. पुन्हा एकदा अल्बकत बर्मारे धावायला सुरुवात करतोय. शाहरुख बर्मारे आणि धावायला सुरुवात करून पंचांना पार करून चेंडू जरूर टाकणार. धावा झालेल्या आहेत त्या. धावा किती झाल्यात? 8च धावा झाल्यात. अल्बकत बर्मारे सावकाश खेळा तुम्ही. धावा 8 झालेल्या. चेंडू जातोय स्लीजवळ आणि चेंडू झेल बाद होत नाही कारण सोन्याचा गोला जमिनीला दान करतोय सकले मुकादम. धावसंख्या 1 ने वाढते. धावसंख्या होते ती 9. अल्बकत बर्मारे यांचे धन्यवाद की त्यांनी 1 धाव काढून नॉन स्ट्राईक घेतला. खुर्ची घेऊन यायची. खुर्ची मंडळाची खुर्ची इकडे घेऊन यायची. 4 चेंडू झालेले आहेत आणि धावा झालेल्या आहेत 9. फक्त 4 चेंडू मध्ये 1 धाव काढलेली पुरेशी झालेली आहे. हा चेंडू मात्र बाउन्स करतोय आणि अपील दात मागली जाते. चेंडू नो आहे का? अंपायर नाही, बाउन्स करार देतो अंपायर. एक बाउन्सर आणि या चेंडूने शाहरुख बर्मारे यांची जबरदस्त अशी जागा दाखवलेली आहे गोलंदाजीमध्ये. फक्त एकच धाव. सोहेल बर्मारे पंखा फिरतो, वारा येतो. हो सोहेल बर्मारे वारा लागतो आम्हाला. सावकाश वारा आला. हा चेंडू पुन्हा गेला. सोहेल बर्मारे पंखा फिरतो, वारा येतो. वल्लव रे नाकुआ वल्लव वल्लव. 1 धाव देऊन 1 विकेट शाहरुख बर्मारे. अठरा चेंडू आणि 44 धावा. घाई करायची काही गरज नाही. अल्बकत बर्मारे तुम्ही 3 चेंडू मध्ये 1 धाव काढली आहेत. आता पुढील 18 चेंडू मध्ये फक्त 6 धावा काढा. तुमचा आम्ही सन्मान करू. तुम्हाला पुष्पगुच्छ देऊन रिटायरमेंटची तयारी पूर्ण करू आम्ही. 9 बस झाले. अल्बकत बर्मारे पुन्हा एकदा आपल्या बॅटिंग स्ट्राईकवर पाहूया. हा चेंडू आणि अल्बकत बर्मारे पूर्ण तयारीत रिटायरमेंटच्या. म्हणजे कालसेकर सारखा खेळाडू मैदानामध्ये वाट पाहत आहे आणि अल्बकत बर्मारे पंखा फिरवत आहे. अशा प्रकारे लांजामध्ये देखील त्यांनी पंखे फिरवले होते आणि अतिशय वारा घालून लांजेकरांना मस्त पैकी टूल केला होता. 1 धाव भेटते. 1 पण धाव भेटत नाही. 1 धाव जाते ती पण डिक्लेरेशन मध्ये नाही. 1 धावेने धाव होते 10. मला एक मंडळाच्या वतीने एक पुष्पगुच्छ आणि एक शॉलचा बंदोबस्त करून द्यायचा आहे. रिटायरमेंट जे प्लेयर आहेत त्यांना देऊन मला. आणि पुन्हा एकदा अल्बकत बर्मारे आता मात्र चेंडू पट्टी देतोय आणि चेंडू जातोय. 4 धावा. 4 धावेने धाव संख्या होते 14. 14 काय 15 14 9 आणि 1 10 10 आणि 1 14. अल्बकत बर्मारे मला वाटतं 6 चेंडू नंतर 4 धावा काढतोय. आमचे स्कोर इथे आम्हाला सांगतात की 6 चेंडू त्यांनी खेळलेले आहेत आणि 4 धावा काढलेले आहेत. अल्बकत बर्मारे मला वाटतं सामना जास्त षटकांचा वाढवायला लागणार इर्शाद बर्मारे यांना. कारण सामन्याला उशीर जरी झाला तरी चालेल परंतु मॅच जिंकायला पाहिजे. 6 षटकांचा करायला लागणार. पुन्हा एकदा अल्बकत बर्मारे मला वाटतं हा चेंडू जाणार वाटते बाहेर. हा मात्र चेंडू बाहेर जाणार. खरोखरच बाहेर गेला आहे चेंडू आणि आता मात्र रागवलेला आहे तो खेळाडू अल्बकत बर्मारे. आता मात्र त्याला भान मिळतोय.
आणि धावसंख्या 6 ने वाढते, धावसंख्या होते 20. तिसरे षटक चालू आहे आणि धावसंख्या झालेली आहे 20. आता मात्र पाहूया 2 षटकाच्या अखेरी धावा तर नाही झाल्या होत्या. अहमद कोणकरी पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवर चांगली गोलंदाजी करत आहेत आणि आता मात्र पुन्हा एकदा अहमद कोणकरी चेंडू टाकायला सज्ज होतो आणि अल्बकत बर्मारे आता त्यांना सूर भेटतोय आणि आता मात्र मोठी अपील अखिल बर्मारे यांच्याकडे बोटवर अखिल बर्मारे शेवटच्या चेंडू मैदानामध्ये अल्बकत बर्मारे यांचा स्कोर पाहिला आम्ही. 11 चेंडूमध्ये 4 धावा काढलेल्या आहेत. आमचे स्कोरर आम्हाला सांगत आहेत. पुन्हा एकदा अल्बकत बर्मारे षटक संपतोय, धावा होत आहेत त्या 20. आता मात्र 12 बॉल आणि 33 धावा, 12 चेंडू आणि 33 धावा. अल्बकत बर्मारे आणि सोहेल बर्मारे यांनी 12 चेंडू खेळायचे आहेत, 3 धावा काढायच्या आहेत, मागे यायचे आहेत. बाकी 30 धावा आम्ही नंतर बघू पुढल्या वर्षी. अल्बकत बर्मारे आणि सोहेल बर्मारे यांना एक विनंती आहे की 3 धावा काढा 12 चेंडू मध्ये, 30 धावा आम्ही पुढल्या वर्षी बघू. हिंदी में कहना चाहूंगा सादिक कोनकरी अपने कोटे का पहला ओवर करेंगे. जाबाज खिलाड़ी है, जबरदस्त 11 की जानिब से खेलते थे और इस बार अपनी टीम को लेकर चलेंगे यहाँ पर. और पहली गेंद वाइड गेंद है, अतिरिक्त रन टीम की संख्या 1 से बढ़ती हुई 21 रन सर 21 रन. अब 12 गेंदों और 32 रन. सोहेल बर्मारे और अल्बकत बर्मारे के लिए एक चुनौती होगी. 12 गेंदों में 32 रन बनाने होंगे और यहाँ पर मुकाबला यहाँ से चढ़ता हुआ नजर आएगा. 12 गेंदे और 32 रन. ये गेंद सोहेल बर्मारे के लिए उठाकर खेलने के प्रयास में, रन लेने के प्रयास में, एक रन ले लिया, दूसरे रन की गुंजाइश है, दूसरा नहीं, एक ही रन ले लेंगे. अब फिर से एक बार मैच का रुख बदलेगा. अल्बकत बर्मारे स्ट्राइक पर आ चुके हैं, देखना होगा. 11 गेंदे और 31 रन, 11 गेंदे और 31 रन. 2 मिनट के लिए रुकना है सादिक भाई. ग्यारह गेंदे और 31 रन बराबर सर. 11 चेंडू में 31 धावा. सादिक कोनकर के हाथों में गेंद है, देखना होगा बल्ले का रुख. अल्बकत यहाँ से बदलेंगे यानी कि मुझे कालचकर, आसिफ बर्मारे और नदीम बर्मारे जैसे बैट्समैन अभी भी पहले में बैठे हुए. अल्बकत बर्मारे गलती कर रहे हैं. अलवेश बर्मारे सही में इनका सत्कार होना चाहिए. मैं अब्दुल बर्मारे से गुजारिश करूंगा कि एक नारियल, एक शॉल और एक फूल का बंदोबस्त किया जाए, रिटायरमेंट अभी से दी जाए. फिर से एक बार अल्बकत बर्मारे अपने बैटिंग मार्क पर. सादिक कोनकरी की बेहतरीन गेंदबाजी. अब कहीं जाकर अल्बकत का विकेट हो सकता था, लेकिन मौका दिया यहाँ पर वैभव ने. जोड़ी फुटत नाही बोल. और यहाँ पर टेस्ट मैच चालू है. लग रहा है इस पारी की पारी कल होगी. शाहरुख बर्मारे ऑन फायर. 3 गेंदें हो चुकी है. अब यहाँ से मुश्किल हो गया सामना, जीतना काफी मुश्किल, नहीं जीत सकती. सोहेल बर्मारे यहाँ पर लगातार नगारे पे काटी मार रहे हैं, लेकिन नगारा नहीं बज रहा. अरे विकेट
अपने टीम के लिए अच्छी साझेदारी निभाई सोहेल बरमारे और अलबकत बरमारे ने, काफी अच्छी जद्दोजहद की है, बहुत अच्छे हिट लगाए अलबकत बरमारे और सोहेल बरमारे ने, काफी अच्छी बैटिंग, बहुत ही अच्छी बैटिंग, लाजवाब बैटिंग कहना होगी यहाँ पर सोहेल बरमारे की और अलबकत बरमारे की, बहुत अच्छी बैटिंग, 6 बॉल और 28 रन। अलबकत बरमारे काफी अच्छी यहाँ पर आपने बैटिंग की। आपका यहाँ पर मंडल हकीकत में स्वागत करेगा मुजीब भाई, इनके कदम घर की जानिब जाते हुए, अब्दुल बरमारे ये भी घर की जानिब जाते हुए। सोहेल बरमारे यांनी 8 चेंडू खेळलेले आहेत आणि धावा काढल्या फक्त 6. अलबकत बरमारे यांनी 14 चेंडू खेळले आहेत, धावा काढलेल्या आहेत 12. मतलब लगभग अलबकत बरमारे 3 ओवर खेल चुके हैं और 12 रन निकाले। धन्यवाद। और यहाँ पर मसीहा टीम की जानिब से आखिरी गेंदबाज है जीतने के लिए। 6 गेंदे और 28 रन। अलबकत बरमारे 7 चेंडू 28 धावा, काही गरज नाही धावाची। शाहरुख बरमारे काफी खुश नजर आते हुए, क्योंकि अभी 6 गेंदों में 28 रन मुमकिन ही नहीं नामुमकिन है। नदीम बरमारे, मुजीब कालसेकर जैसे प्लेयर अभी भी, आसिफ बरमारे जैसे बिग हिटर अभी भी बाहर बैठकर इंतजार कर रहे थे कब आएगी बारी। जहीर बरमारे ये भी बाकी थे। पहली गेंद और अलबकत बरमारे अब जाके निशाना लगा रहे, कोई फायदा नहीं, ऐसे शॉट का कोई फायदा नहीं। अब्दुल बरमारे यांनी संयम ठेवायचा आहे, कारण अलबकत बरमारे यांच्यावर तुम्ही पूर्ण भरोसा करा, काही टेन्शन नाही। अलबकत बरमारे मला वाटते पुन्हा एकदा हा चेंडू जातोय सीमा पार 6 धावांसाठी, आणि आता मात्र धावा पाहिजे 4 चेंडू आणि धावा पाहिजेत किती 16। दोन चेंडू 15 धावांची गरज। तीन चेंडू 15 धावा, सॉरी 14 धावा। 3 चेंडू 14 धावा। सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे। मेन पंच इर्शाद बरमारे 3 चेंडू 14 धावा, सॉरी 2 चेंडू 14 धावा, 3 चेंडू 14 धावा। आता तो वाईट ना, वाईट आहे। 3 चेंडू 14 धावा, 3 चेंडू 14 धावांची गरज। 13 धावा मंगाचा 9 नाही होतो हो 13 वाईट नाही पण 13 3 चेंडू 13 धावा, 14 धावा, 15 हवे होते रे। वाईट आहे मुझे घे। पुन्हा एकदा स्क्वेअर चेंडू, वाईट आहे। 3 चेंडू 13 धावा, 3-13, 3-13। वाईट आहे। उत्कृष्ट असा चेंडू, त्याचा न समजणारा चेंडू, बाहेर असे उत्कृष्ट असा चेंडू। अंपायर डिसिजन, फायनल डिसिजन असेल। उत्कृष्ट असा चेंडू टाकलेला, काहीसा न समजणारा चेंडू, अंपायर डिसिजन, फायनल डिसिजन।
2 चेंडू 13 धावांची गरज. 2 चेंडू 13 धावा. वारंवार सारखं ग्राउंड मध्ये जायचं नाही. अब्दुल बर्मारे तुम्ही मॅच घालवले, तुम्ही बाहेर या. तुम्ही स्लो बॉलला आउट झालाय. अब्दुल बर्मारे स्लो बॉलला बॅट लहानच्यात पोहोचली तरी बॉल अजून स्टंपाला लागला नव्हता, तेव्हा आउट झालात तुम्ही. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करताना मस्तिया. पुन्हा एकदा चांगला चेंडू, वाईट चेंडू. 2 चेंडू 12 धावा. दोन चेंडू 12 धावा. मस्तियाने 1 चेंडू चांगला टाकायचा आहे. 2 चेंडू 12 धावा. चांगल्यापर्यंत लागला चेंडू. कॅच होते अहमद कोणकरी. चेंडूला ते सीमारेषा पार. षटकार. उत्कृष्ट गोलंदाजी करणार नदीम बर्मारे. 1 चेंडू 6 धावा. बैट को मेरे भी ना लगे, अपने को बोलने का अधिकार नहीं है. अब्दुल बर्मारे यांनी गप बसायचं आहे. तुमचा अधिकार संपलेला आहे. हरभजन बर्मारे यांनी चांगली बॅटिंग केली होती. 12 चेंडू 4 धावा. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतात मसिया. चांगल्या पद्धतीने फलंदाजी करतात नदीम बर्मारे. 1 चेंडू 6 धावांची गरज. 1 चेंडू 6 धावा. 47 धावा झालेल्या आहेत. 1 चेंडू 6 धावा. वो छोड़ रहे हो. 1 चेंडू 6 धावा. हा एवढी उत्कृष्ट चेंडू. सामना जिंकलाय तो. रंगीला 11 साठवली. सादिक कोणकरी यांनी सामना जिंकलेला आहे. आणि उत्कृष्ट असे टीम जी होती ती, आणि या टीमची मॅन ऑफ द मॅच हरभजन बर्मारे आणि सोहेल बर्मारे यांनी आपली ट्रॉफी घेऊन जायचे. 3 नंबर अब्दुल बर्मारे. 1 चेंडू 4 धावा हवे असताना उत्कृष्ट असा बॉल टाकलाय तो मसियाने आणि सामना जिंकलाय. सादिक शेख कोणकरी आणि रंगीला 11 साठवली. पाठवली बी. आम्ही जिंकलेलो आहे.